नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत डाल फ्राय आणि जीरा राईस. तर त्यासाठी पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेऊ. त्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, 5-6 काळी मिरी, 1 तमालपत्राचा तुकडा हे घालून आपण आणि जिरं घालूया. त्यामध्ये आपण हे थोडंसं हलवून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून मी निथळत ठेवलेले 10-15 मिनटं मिक्स करून घेऊया. हे सगळे तांदूळ आपण घालून घेऊया. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि आता त्यामध्ये हे 1.5 ग्लास पाणी घालते मी. त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून पॅनला झाकण लावून 1 शिट्टी करून घेऊन आपण डाल फ्राय करून घेऊया. इथे पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकतात. त्यामध्ये मी मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पानं, 1-2 लवंग, हिंग आणि 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत फोडणीसाठी. हे परतून घेऊया. आता यामध्ये लाल तिखट, हळद आणि ही शिजवलेली डाळ, 1 वाटी तुरीची डाळ मी कुकरला लावून घेतली स्वच्छ धुवून. त्यामध्येच मी टोमॅटो घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीत सुद्धा घालू शकतात. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी घालूया अजून. आणि आता आपण हे मिश्रण, ही डाळ याला चांगली उकळी येऊ देऊया. हे बघा छान उकळी आलेली आहे. तोपर्यंत आपण हा जीरा राईस बघूया. हे बघा आपला जीरा राईस रेडी आहे. तुम्ही बघू शकता छान मोकळा झालेला आहे. इथे मी घरगुतीच तांदूळ वापरलेले आहेत, वाडा कोलम. तुम्ही इथे बासमती सुद्धा वापरू शकतात. आपल्या डाळीला सुद्धा छान उकळी आली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. आणि आता हे बघा आपला गरमागरम जीरा राईस आणि डाल फ्राय रेडी आहे. तर आपण आता हे सर्व करूया. अगदी झटपट बनतो. इथे तुम्ही मसूरची डाळ सुद्धा वापरू शकतात.